त्यासाठी हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून आणले आहे, हे सर्व वाटून काढायचे. गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे, कांदा मस्त लाल झाला आहे आणि त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकते. आता मी याच्यावरती आहे ना झाकण ठेवते. एकदम मस्त छान झालंय बघा, एकदम मुरली आहे मस्त. नमस्ते, मी डायरेक्ट चिकन बिर्याणी बनवते आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे चिकन आहे, अर्धा किलो चिकन आणलाय, स्वच्छ साफ पाण्याने चांगलं धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी हे 2 कांदे घेतले आहे, याचे तुकडे केले आहेत बघा कांद्याचे, कारण याची पेस्ट बनवायची आहे. हे लसूणचे पाकळे घेतले आहेत, म्हणजे 15-20 पाकळे आहेत. थोडीशी कोथिंबीर आहे, ही कढीपत्त्याची पानं आहेत. अद्रकचा तुकडा घेतलाय, 2 हिरवी मिरची आहे, ही 3 लाल मिरची घेतली आहे सुकी, 1 चमचा मोठा धने घेतलाय, हे अर्धी वाटी खोबरं घेतलंय, हे ओलं खोबरं आहे. त्यासाठी हे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा मिरची मसाला घेतलाय, खाली मिरची पावडर आहे. हे आहे ना सगळं चिकन मध्ये मॅरिनेट करायचं आहे. हा गरम मसाला खडा घेतलाय, 2 दालचिनीचे तुकडे आहे छोटे, 3 वेलची आहे, हिरवी वेलची, थोडंसं अर्धा चक्री फूल घेतलंय, 2 तेजपत्त्याची पानं, 4 लवंग घेतले, 5-6 काली मिरी घेतले. हे 2 कांदे चिरून घेतलेले आहे. हे 3 टोमॅटो घेतले आहे बारीक कापून, ह्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. हे चवीपुरतं मीठ आहे, 2 चमचा घी घेतलाय. हे 15 बदाम आहेत, हे मी पाण्यात टाकून ठेवलेले आहेत, स्वच्छ धुवून पाण्यात टाकून ठेवले आहे. हे आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला बासमती तांदूळ घेतले आहे. हे 300-400 ग्राम तांदूळ आहेत. आता पहिलं सुरुवातीला आहे ना हे चिकन आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. त्याच्यासाठी हा मसाला, हळद आणि मीठ हे सर्व टाकून आहे ना मिक्स करायचं आहे. हे मिक्स करून आहे ना 15 मिनिटं ठेवायचं आहे. म्हणजे कसं माहितीये, आपल्याला अजून तांदूळ पण धुवायचे आहे, हे मसाल्याची पेस्ट बनवायची आहे. हे तुम्हाला दाखवते, तोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होऊन जाईल. हे आता मी 15 मिनिटं ठेवते आणि आता मी पहिले तांदूळ धुवून घेते आणि तुम्हाला मसाल्याची पेस्ट बनवून दाखवते. तांदूळ स्वच्छ धुवून आणले, एकदम साफ, 3-4 वेळा पाण्यात धुवायचे, असे स्वच्छ धुवून घेतले. आता तांदूळ साईडला ठेवते आणि आता आपल्याला हा सर्व मसाला वाटून घ्यायचा आहे. ते काय काय दाखवते. हे सर्व वाटून काढायचे. ह्याची सर्व आपल्याला पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपल्याला हे पण वाटून घ्यायचं आहे आणि अजून आपल्याला टमाट्याची पण पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे टोमॅटोची पण पेस्ट बनवायची आहे. हे आपले सर्व मसाले वाटून झाले, टोमॅटो वगैरे सर्व पेस्ट करून घेतले आहे. आता मी तुम्हाला गॅसवर करून दाखवते. आणि आपल्याला शेवटला आहे ना हे बदामाची पण पेस्ट करून घ्यायची आहे. गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे 2 चमचा घी घेतलंय ना ते टाकते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तेल ओतायचं आहे. आता तेल पण तापलंय, त्याच्यामध्ये आता हे खडे मसाले टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना आम्ही कांदा टाकते चिरलेला. कांदा थोडा आहे ना गोल्डनचा करायचा आहे, म्हणजे गोल्डन फ्राय झाला ना की त्याच्यामध्ये आपल्याला नंतर आपल्याला चिकन टाकायचं आहे, टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे. कांदा आपला मस्त फ्राय होत आलाय बघा. थोडा आता कलर चेंज झाला ना की आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. आणि टोमॅटो बारीक चिरून पण टाकतात, पण कसं माहितीये टोमॅटो पिघलेपर्यंत टाइम लागतो ना, त्याच्यामुळे मी काय करते माहितीये का, डायरेक्ट टोमॅटोची पेस्ट बनवते, म्हणजे आपल्याला ते पिघलायला आहे ना खूप उशीर नाही लागत. कांदा बघा मस्त लाल होतोय. कांदा लाल केला ना की आपली ग्रेव्ही चांगली बनते. कांदा मस्त लाल झालाय. आता त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट ओतते. टोमॅटोची पेस्ट बघा एकदम मस्त तेल सोडलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना
मी चिकन टाकते. पहिला गॅस आहे ना बारीक करते आणि त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकते. आता मी गॅस फुल केलाय, कारण टाकेपर्यंत आहे ना गॅस बारीक करायचा. कारण काय माहितीये, तेल हातावर वगैरे उडेल ना, त्याच्यासाठी बारीक गॅस करायचा. आपण ग्रेव्ही टाकली ना की भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून आहे ना भांडं घ्यायचं असं करून, आणि आता सर्व मिक्स करून चांगलं शिजायला द्यायचं. म्हणजे अर्ध शिजायचं, आपल्याला अर्ध चिकन शिजवायचं आहे, पूर्ण शिजवून नाही काढायचं आहे. आता मी याच्यावरती आहे ना झाकण ठेवते आणि 2-3 मिनिटं चांगलं शिजवून घेते. पहिला 3 मिनिटं झाली आहे झाकण मारून शिजायला ठेवलेलं. 3 मिनिटांनी आहे ना असं परत ढवळून घ्यायचं चांगलं. आता ढवळून घेतलं ना की अजून 3 मिनिटं आहे ना शिजायला ठेवते. आता चिकन मस्त शिजलंय. मी 10 मिनिटं आहे ना शिजायला ठेवलेली आणि आता एकदम छान शिजलंय. आता त्याच्यामध्ये बदामाची पेस्ट टाकते, पाणी ओतते आणि त्याच्यामध्ये तांदूळ टाकते. आता ज्यामध्ये डायरेक्ट आहे ना भात शिजवायचा आहे, त्याच्यासाठी आपल्याला पाणी टाकायचं आहे. चिकन आपलं शिजलंय, पण आपल्याला भात शिजवायला पाणी पाहिजे ना, त्या अंदाजाने आपण पाणी टाकायचं. आता याच्यामध्ये मीठ टाकते आणि तांदूळ टाकते. आता चवीपुरतं मीठ टाकायचं, कारण चिकन मध्ये आहे ना थोडंसं मीठ टाकलेलं होतं. आता आपली ग्रेव्ही पण छान झाली आहे, मीठ पण टाकून झालंय. आता याच्यामध्ये डायरेक्ट मी तांदूळ टाकते धुतलेले. आता तांदूळ याच्यामध्ये टाकायचे आणि ढवळायचं आणि आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. आता याच्यावरती कोथिंबीर टाकते आणि झाकण ठेवते. आणि थोडा आहे ना मी फुल गॅस केलाय. आणि तुम्हाला आता मी 2 मिनिटांनी परत दाखवते. एकदा जर असं काविलता फिरवे आणि परत झाकण मारून आहे ना मीडियम गॅसवर ठेवून तुम्हाला बनवून दाखवते. 2 मिनिटं झाली. आता एकदा ढवळून घेते आणि मुरायला ठेवते. आता एकदम बारीक गॅसवर आहे ना, की आपण भात मुरायला ठेवतो ना तसे आता मुरायला ठेवायचं आहे. आता मी बिर्याणी मुरायला ठेवते आहे. त्यासाठी हा तवा ठेवलाय गॅसवर आणि गॅस आहे ना बारीक केलाय मीडियम, आणि त्याच्यावरती आहे ना ही अशी कढई ठेवते आणि एकदा आहे ना ढवळून घ्यायचा. आता थोडा आहे ना भात शिजायचा आहे बघा. आता फक्त मुरला ना की आपला चांगला भात होईल. आता ही पूर्ण तयार झाली ना की तुम्हाला मी काढून दाखवते. एकदम मस्त छान झालंय बघा, एकदम मुरली आहे मस्त. आता तुम्हाला मी आहे ना काढून देते, खायची सुरुवात करा. आपण डायरेक्ट पटापट बिर्याणी एकदम छान झाली आहे. आता तुम्हाला मी काढून देते.